मुंबई महापालिकेने आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्यांना प्रोत्साहन तर कामात कुचराई करणाऱ्या शिक्षकांना दंडात्मक कारवाई करण्याचं नवं परिपत्रक काढलं आहे. राज्य सरकारच्या प्रगत शिक्षण धोरणानुसार 25 निकष ठरवण्यात आले आहे. 25 निकषांपैकी किती निकष शिक्षक आणि मुख्याध्यापकाने पूर्ण केले त्यानुसार प्रशस्तीपत्र देत त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. तर 20 निकष पूर्ण न करणाऱ्या शिक्षकांकडून दंड वसूल केला जाणार आहे. हा दंड नेमका कसा असेल ते आपण पाहूया. निकष पूर्ण न करणाऱ्या शिक्षकांना पहिल्या वेळेस 100 रुपये दंड आकारणी केली जाईल. दुसऱ्या वेळेस हंगामी स्वरूपात 1 वेतन वाढ रोखण्यात येईल. तिसऱ्या वेळेस कायम स्वरूपात 1 वेतन वाढ रोखण्यात येईल.